अनंत टी रिफ्रेश हमी। विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या समारोप दिनी विधानभवनाच्या हिरवळीवरती विधान परिषदेतील सर्व आमदारांचे माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसंच मंत्री यांच्या समवेत एकत्र छायाचित्रण करण्यात आलं आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।